अरे भांगरी भुंगरी प्रेम करू नका. प्रेम करतात त्याला क्वालिटी पाहिजे, दर्जा पाहिजे. कुठला शंभऱ्या प्रेम करतोय. मुलगी ग्रॅज्युएट, मुलगा गवंड्याकडे कामाला आहे. फुले गुलाब का, अरे आग लाव त्या फुलाला. सोनू तुझ्या मायर भरोसा नाही काय, तुझ्या बाप पाचत नाही का तिचं काय. बाई वाड्यावर या, भाड्याच्या घरात राहतो, बाईला बोलतो वाड्यावर या, तुला फिरवी ना माझ्या गाडीवर. अरे भाड्या पेट्रोल आहे का तुझ्या गाडी? 20चं पेट्रोल टाकी, तो बटन दाबलं की गाडी कॅन करती. ज्यांनी लव्ह मॅरेज केलं, दरवाजे लावून भांडे का शित्यात रे, दरवाजे लावून भांडे का शित्यात. मुलगी पाहायला जातो मुलगा, 20 रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, आणि मुलगी पाहायला गेल्यावर पोह्याचा कार्यक्रम. आजकाल कांदे महाग झाले, त्यामुळे पोह्यामध्ये कांदे दिसतच नाही महाराज. कांदे पोहे ते वांदे पोहे झाले. मुलगी पाहायला गेल्यावर मुलीची आई मुलाला बघते आणि म्हणते, बाई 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 बाई, हा तर मलाही पाहायला आलता म्हणे. एवढं वय मुलाचं झालेलं असतं. आधी बालविवाह व्हायचे, आता टालविवाह होतात. डोक्यावर एकही केस नाही. ज्यांनी लव्ह मॅरेज केलं, दरवाजे लावून भांडे का शित्यात. माझ्या एका मित्राने ज्यांनी गोऱ्या बायका केल्या, त्यांच्या बायका निघून गेल्या. माझ्या एका मित्राने माझं कीर्तन ऐकून एकाला काळी बायको केली राव चक्क. काही दिवसानं तूही पळाली. तो महाराजांकडे परत आला, महाराज मी तुमचं कीर्तन ऐकून काळी बायको केली म्हणे, ती पळाली. त्यावर महाराज म्हटले, मी आता रंगाची गॅरंटी देऊ का बायकोच? तुझं तू बाबा 15 दिवस झाले तर माझीच